नेतृत्व हमेशा समाज को एकत्रित रखने वाला होना चाहिए। इसीलिए मैं ब्राह्मण समाज से आने वाले व्यक्ति को न सिर्फ नगर सेवक या नगराध्यक्ष ही नहीं राज्य का मुख्यमंत्री बनाते हुए देखना चाहता हूँ। ऐसा बयान केंद्रीय रेल राज्य मंत्री राव साहेब दानवे ने दिया। वो जालना में आयोजित परशुराम जयंती पर आयोजित कार्यक्रम में बोल रहे थे। बोला परशुराम भगवान की। परशुराम जयंतीचे अध्यक्ष सुनील किनगावकर, त्यांचे ज्येष्ठ सहकारी विलासराव, मंचूर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, लाईन तोडून मी भाषणाला उभा आहे आणि प्रोटोकॉलप्रमाणे आता लाईन तोडण्याचा मला अधिकार आहे, त्याच्यामुळे सर्वजण माफ करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो। मला दिल्लीला जायचं आहे, उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि एकच विमान असल्यामुळं मला जायचं आहे। मी सर्वप्रथम आपल्याला भगवान परशुराम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सुनील किनगावकरांना विशेष शुभेच्छा देतो की एवढ्या सगळ्या समाज बांधवांनी या वयात तुमच्यावर विश्वास व्यक्त केला। मला असं वाटलं की भावनेच्या भरात तुम्ही रिटायरमेंटची घोषणा करता काय करणार, परंतु पुन्हा नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, आमच्याकडे लक्ष ठेवा, कोणत्या का पक्षांना होत नाही, वेगवेगळ्या ठिकाणी ब्राह्मणाला प्रतिनिधित्व द्या आणि एकापेक्षा जास्त ब्राह्मण जालना महानगरपालिकेमध्ये निवडून द्या असा आपल्या बोलण्याचा अर्थ होता। सुनील किनगावकर ही विनंती मला लागू होत नाही, कारण मी केवळ ब्राह्मणाला नगर सेवक किंवा नगराध्यक्ष पाहू इच्छित नाही, मी ब्राह्मणाला या राज्याचा मुख्यमंत्री पाहू इच्छित आहे। त्याच्यामुळं मी काही एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये पडणार नाही, पण एक गोष्ट खरी आहे की समाज कोणताही असो, आपण बघत असन की आत्ता 5 राज्याच्या निवडणुका झाल्या, मी उत्तराखंडमध्ये आणि उत्तर प्रदेशामध्ये प्रचारासाठी गेलो होतो। जातीपातीचं लोण राजकारणामध्ये आता एवढं आलं की त्याला आता नाकारून चालत नाही, पण जात ही एक संघ असली पाहिजे, समाजाला एकत्र ठेवणारा नेता असला पाहिजे आणि असं नेतृत्व आपण या शहरामध्ये निर्माण करावं अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो, कारण या देशाला दिशा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपण सर्वांनी या देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे। तशी दिशा जालन्यालाही सुद्धा तुम्ही दिलेलीच आहे आणि यापुढेही तुम्ही दिशा द्याल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो। माझ्यानंतर आमचे सहकारी हे आपल्याला मार्गदर्शन करतील। मी आपली सगळ्यांची रजा घेतो आणि जातो। धन्यवाद। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities। Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर।